नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण भोगीच्या दिवशी बनवला जाणारा आणि महत्त्व ज्याला आहे असा राळ्याचा भात कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर ह्याची खिचडी, मसाला खिचडी खूप छान लागते आणि पौष्टिकही असते. पण आज आपण बिना तिखट वापरता, कारण की ह्या दिवशी बिना तिखट घालता हा राळ्याचा भात करायचा असतो. तर हा जो करणार आहे, प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी, पण आमच्या भागामध्ये ह्या भाताला जास्त महत्त्व आहे. त्यामुळं भोगीच्या लेकुरवाळ्या भाजीसोबत हा भातही तितकाच नैवेद्याला महत्त्वाचा आहे. तर हा भात कसा करायचा, हे जे तांदूळ असतात राळ्याचे ते आणायचे, ते स्वच्छ धुवून 1-15 मिनिटं भिजत ठेवायचे. आता आपण तेल छान तापून झाल्यावर त्याच्यात जिरे हवा असेल तर थोडासा कढीपत्ता, हिंग घालायचा, आणि आपण ज्या बिया सोलून घेतो भाजीमध्ये घालायसाठी त्या बिया आणि थोडंसं गाजर घालून हे छान परतून घ्यायचं. आणि त्याचबरोबर जे आपण राळ्याचे तांदूळ धुवून ठेवलेले तेही परतून घ्यायचे. थोडंसं मीठ घालायचं, उकळलेलं पाणी घालायचं आणि तो 10 ते 15 मिनिटं शिजत ठेवायचा. छान असा मोकळा छान असा भात चवीला होतो. त्याचपेक्षा जास्त हा खूप म्हणजे खूप गुणांनी युक्त आहे, कारण ह्याच्यामुळामध्ये जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, ग्लुटन विरहित आहे, त्यामुळं कोलेस्ट्रॉल कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर ह्याचे किती असे फायदे आहेत, कारण की लोहाचं प्रमाण याच्यात जास्त असतं, त्याचबरोबर कॅल्शियम जास्त असतं, मधुमेह किंवा पोटाचा जो आजार असतो त्याच्यावरती हे पौष्टिक अन्न म्हणून खाल्लं जातं. कारण राळ्याचे जे दाणे असतात त्याच्यात 79% भाग पाचक असतो आणि उर्वरित भाग तंतुमय पदार्थ जास्त असल्यामुळं पोट साफ होण्यास याची मदत होते. त्यामुळं याचा पाचक पदार्थात जास्त उपयोग केला जातो. त्यामुळं इतर वेळेलासुद्धा आपण राळ्याच्या तांदळांचा आहारात वेगवेगळ्या पद्धतीनं समावेश नक्की करायला पाहिजे. भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे आणि त्यामुळं आपल्या सणवार, आपल्या परंपरा ह्या आपल्या मातीशी निगडीत, आपल्या संस्कृतीशी निगडीत असतात. ह्या सीझनमध्ये बाजारात किंवा सगळीकडंच मुबलक प्रमाणात भाज्या उपलब्ध असतात. ह्या भाज्यांचा वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला उपयोग होत असतो. भोगीच्या भाजीची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. चॅनलला व्हिजिट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.